वेलकम बॅक. आज आपण गोल्डन गेट ब्रिजवर आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता गोल्डन गेट ब्रिज कसा दिसतो ते. गोल्डन गेट ब्रिज हा रेड कलरमध्ये बनवलेला आहे. गोल्डन गेट ब्रिज हा 1933ला बिल्ड करण्यास सुरुवात केली. त्यानंतर 4 वर्ष लागले ब्रिज बनवण्यासाठी. गोल्डन गेट ब्रिज हा 1937ला बनून पूर्ण झाला. गोल्डन गेट ब्रिज हा पॅसिफिक ओशनवर बनवलेला आहे. खूप छान आहे बघण्यासारखं. नक्कीच केव्हा जर लाईफमध्ये टाईम भेटला तर नक्कीच कॅलिफोर्नियाला गोल्डन गेट ब्रिज बघण्यासाठी जा. आता आपण ब्रिज क्रॉस करून त्या साईडला जाणार आहोत, दुसऱ्या सिटीमध्ये. So now we have opportunity to see the bridge from the other side. So always for picture. We're gonna stay a little bit like for 20 minutes over here. Like I mean, there is not so much to go around here. It's very easy, and 20 minutes is more than enough. And then after this, we're gonna go to the Fisherman Wharf. E adesso ci fermiamo qui per 20 minuti e poi dopo proseguiremo per Fisherman Wharf. आत्ता आपण ब्रिजच्या दुसऱ्या साईडला आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता ब्रिजच्या दुसऱ्या साईडला किती छान सिनरी दिसते. सगळीकडे समुद्र दिसतो. Okay, we're gonna stay here until 10:55. 10:55, okay? 10:55. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.